जवळपास ऐंशी टक्के लोकांपर्यंत पोहोचलेले आहे आणि प्रचार आपण बघताय आज दुपार झालेला आहे तरी लोकांचा प्रतिसाद कसा आहे आज तुम्ही आहे आणि लोक आमच्या सोबत आहेत जनता आमच्या सोबत आहे सोबत आहे त्याच्यामुळे तुमच्या त्या कार्यकाळामध्ये कामं केलेली आहेत परंतु आता वाढती लोकसंख्या वाढता प्रभाग यामुळे काही समस्या ज्या आहेत त्या कशा काय त्याचे काय नियोजन आपण आपल्याला माहीत असेल की नालासोपारा भाग असा आहे की जगामध्ये सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेला भौगोलिकदृष्ट्या मोठा एक प्रभाग आहे हा बरोबर आणि लोकांपर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करतो इकडे ज्या राहिलेल्या सुविधा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असू कारण आता आज पाच साडेपाच वर्ष आम्ही नगरसेवक नव्हतो हो त्याच्या व्यतिरिक्त आम्ही तरी पण लोकांच्या होतो आणि लोकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत होतो जे आम्ही साडेपाच वर्षा आधी कामं केले आहेत आज गटर रस्ता असेल ही सगळी निकुण म्हणजे तुटलेले आहेत त्यांना प्रथम आम्ही प्राधान्य देऊ की ते पूर्ण करायचं कसं पाण्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे लाईटची आहे परंतु जे गटर आणि रस्ता कचरा ह्या बाबतीत तिकडला प्रभाग बऱ्याप्रकारे मा मागे आहे तो आम्ही प्रथम करण्याचा प्रयत्न करतो नागरिकांना आणि मतदारांना काय आव्हान करा नागरिकांना हेच आवाहन करू की लोकनेते जितेंद्र ठाकूर आज एकोणीसशे नव्वदपासून विकासकामाच्या विकासकामं करत आहेत आणि त्या विकासकामातलं पा आज लोक आमच्या सोबत आहेत नव्वदपासनं लोक आता काय जे विरोधक काही बडबड असतील पस्तीस वर्षात काय केलं पण पस्तीस वर्षात आम्ही सांगू शक इच्छितो की पस्तीस वर्ष जे रस्ते बनले त्या रस्त्यावरून तुम्ही चालताय तुम्ही त्या दीड वर्षात खड्डेसुद्धा भरू शकले नाहीत तुम्ही आम्हाला पाणी पाणी आमच्या आमदार जितेंद्र ठाकूर आणि पाण्यासाठी एक मत त्यावेळेला प्रत्येकाने कोणी मिनिस्ट्री घेतली कोणी पैसे घेतले पण आमच्या आमदाराने आमच्या वसई तालुक्याचा पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह केला जर लोकांना परवडणारी घरं आणि झालेला विकास ह्यामुळे लोकं इथे आकर्षित झाली आणि गरीब लोकांना त्यांच्या हिशोबामध्ये त्यांच्या जे त्यांना पाहिजे त्या मर्यादेमध्ये घरं मिळाली म्हणून लोक इथे आले मतदारांना काय आवाहन करावं मतदारांना मी एवढंच आवाहन करेन की येत्या पंधरा तारखेला प्रभात क्रमांक अठरामध्ये जिथे जिथे सिटीची चिन्ह असतील ज्या मशीनमध्ये चारित चिन्ह असतील चारही चिन्हावरती फक्त सिटी से बटन दबा आप रहने का विकास पूर्ण करा एवं आह्वान करें मैडम नमस्कार आप यहाँ के आप यहाँ के सभापति रह चुकी है आप यहाँ के यहाँ जो माहौल है तो यहाँ हिंदी भाषी माहौल एरिया है तो क्या कहना चाहेंगे और क्या आपने तो विकास किया है लेकिन अभी जो बचा हुआ विकास है और यहाँ का आपके उत्तर भारतीय लोगों का कैसा प्रतिबद्ध होगा नमस्कार थी तो थी दो हजार पंद्रह में चुनाव हुआ और बीस में कार्यकाल हमारा खत्म हो गया पाँच साल के जो कार्यकाल था उसमें हमने बहुत सा काम किया है हमारे बहुजन विकास अघाड़ी के माध्यम से हमारे लोक नेतृत् जितेंद्र जी ठाकुर के माध्यम से बहुत विकास काम हुआ है जब 2015 में मैं चुनाव के लिए घूम रही थी रैली निकल रही थी तो मेरा खुद ये पैर किचड़ में धस गया था रोड इतना ख़राब था लेकिन उसके बाद हमने रोड बनवाया रोड लाइट दिया गटर बना पानी की सबसे बड़ी समस्या थी रहवासियों के लिए पूरे एरिया में पानी की समस्या दूर हुई और आज साढ़े पाँच साल हम लोग कार्यकाल में नहीं हैं और आप देख सकते हैं कितनी समस्या बढ़ी हमारी प्रथम महिला महापुरुष रवीना जी के माध्यम से बहुत ही महिलाओं के लिए योजनाएं शुरू की गई हैं जैसे महिलाओं के लिए विधवा महिला के लिए और जो निराधार महिलाओं के लिए और अपंग बच्चों के लिए और जैसे प्रसूति गृह हुआ स्वास्थ्य व्यवस्था डिलीवरी बहुत से ऐसे हमारी मह, प्रथम महिला महापौर के द्वारा किया गया है और वो आगे चा, उसके आगे चालू रखेंगे आप आने के बाद सत्ता में वो पहले भी चालू था आज भी चालू है और हम पहले भी चालू रखेंगे मतदानों के लिए क्या आह्वान करेंगे मैं मतदान के लिए बस यही आग्रह करती हूँ कि आप सब किसी के बहकार में ना आइए हमारे जो गोजन विकास के लोक नेत्र एन जी ठाकुर हैं उनके छत्र छाया में कभी भी किसी के साथ भेदभाव नहीं किया गया है वो सब जाति धर्म को साथ में ले चलने वाले हैं तो हमारा जो वसई विरार का एरिया है वो सुकून और शांति सभी तक चला आ रहा है तो आप सबसे हाथ जोड़ के विनती है कि आप फिर से उन्हीं को ले आइए उन्हीं की छत्र छाया में रहना है ये जो परिवर्तन की सरकार आई है ना ये परिवर्तन परिवर्तन करके लोगों के बीच में आई थोड़ा लुभावना दी लालच दी फिर उसके बाद आप देखे होंगे कि लाडली बहना अभी आज शुरू हुआ है लेकिन उससे उससे पहले ही हमारी प्रथम महिला महापौर ने हमारी बहनों के लिए बहुत सारी सुविधाएं लेके आई हैं लेकिन जब इनको सत्ता में आना हुआ तो ये पहले लाडली बहना का योजना चालू है और उसके बाद जब सत्ता में आ गए तो इन्होंने क्या किया पहले इकतालीस बिल्डिंग तोड़ा उसके बाद अलकापुरी में तोड़ा इनके ये जो आ रहे हैं ना तो ये अपने साथ बिल्डोजर लेके आ रहे हैं तो हम यहाँ पे गरीब जनता हैं हाँ यहाँ पे हम गरीब जनता हैं और हम जितने भी चारों उम्मीदवार हैं सब स्थानिक हैं इन्हीं लोग के बीच में से ही हम भी हैं तो हम सबसे यही आह्वान करेंगे कि हमें विकास के साथ साथ अपना घर भी बचाना है क्योंकि विकास करना है विनाश नहीं करना है ये जो सरकार आ रही है ना लुभावना दे रही है ना ये हमारा विनाश करने के लिए आ रही है विकास करने के लिए नहीं तो आप सबसे हाथ जोड़े सिटी पे, पे, पे उड़ आप सब सिटी पे दे। उड़ दें और हमारे महापौर चारों उम्मीदवार को विजयी बनाए और वसई विरार के जो शहर के जो नगर पालिका है हमारे महापौर बैठेंगे तो जमीनी लेवल से हम लोग काम करेंगे हम जमीन पे रहने वाले हमारे अप्पा लोग नहीं तो जमीन पे रहने वाले हैं बस आप से यही मेरी एक विनती है यही प्रार्थना है धन्यवाद प्रवीणाजी साई ठाकूर था, आहेत त्यांनी आधीही म्हणजे लाडकी बहीण योजना येण्यापूर्वीही ह्या सगळ्या योजना आणलेल्या आहेत महिलांसाठी वेगळ्या महिलांसाठी विकलांसाठी आणि पुढेही आम्ही ते जी जे त्यांनी जे काही महिलांसाठी आणल्यात योजना त्या आम्ही घरात घरामध्ये पोचवण्याचा पूर्ण प्रयत्न करतो येत्या पंधरा तारखेला आपलं मतदान आहे आपली निशाणी सिट्टी आहे चारी चिन्हांवर चारी चिन्हांच्या समोरील बटन दाबून आपल्याला आपलं मतदानाचा हक्क बजावायचा आहे चारी उमेदवारांच्या सिटीच्या चिन्हावरच्या समोरील बटन दाबून आपला मतदानाचा हक्क बजावायचा आहे